नमस्कार फ्रेंड, संसार माया या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सर्दी खोकल्याचा त्रास हा होत असला की आपण गरम पदार्थाचे सेवन करतो. त्यामुळे आपणाला गॅस, ॲसिडिटी, कफचा त्रास होतो. हा त्रास होऊ नये म्हणून मी तुम्हाला सर्दी खोकल्याचा गुणकारी असा उपाय सांगणार आहे. कुणाला कधी गरम पदार्थाचे सेवन केल्याने ते गरम पडतात, पण हा उपाय गरम पडणार नाही, पण तुमचा सर्दी खोकला हा कमी होतो. फ्रेंड, या ठिकाणी मी पेरूची पाने घेतली आहेत. हे तुम्हाला कुठेही सहज उपलब्ध होतात. पेरू हा खाल्ला पाहिजे, याचे फायदे भरपूर आहेत, ते तुम्हाला माहिती असतील. फ्रेंड, बरेच औषध हे गरम पडतात, पण आजच्या उपायाने सर्दी खोकलाही लवकर बरा होतो आणि औषध हे गरम पडत नाही. पेरूची पान ही महत्त्वाचे असतात. याच्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी, आयरन असतात. याचा काढा जर पिला तर लवकर सर्दी खोकला हा बरा होतो. फ्रेंड, सुरुवातीला मी ही पेरूची पाने ही स्वच्छ पाण्याने धुवून घेत आहेत. पेरूचे पाने हे आपल्याला प्रत्येक इन्फेक्शनपासून वाचवितात. सर्दीमुळे जो कफ तयार होतो, गळ्याला सूज असेल त्यासाठीही लाभदायक आहे. डोळ्याच्या समस्येला तसेच केसांच्या समस्येलाही हा उपाय लाभदायक आहे. सुरुवातीला आपल्याला पानाला लागलेली धूळ माती ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे. सुरुवातीला पाणी गरम करायला ठेवायचे आहे. मी या ठिकाणी 1 ग्लास पाणी गॅसवरती गरम करायला ठेवले आहे. हे पाणी आता आपले गरम झाले आहे. यामध्ये स्वच्छ धुतलेली पेरूचे पान हे टाकायचे आहेत. साधारणतः 8 ते 10 पान टाकायचे आहेत. हे पान आपल्याला 7 ते 10 मिनिट असेच पाण्यामध्ये उकळू द्यायचे आहे. फ्रेंड, यानंतर आपल्याला घशामध्ये कफ झालेला दूर करण्यासाठी यामध्ये 3 ते 4 मिरे व 3 ते 4 लवंग या टाकायच्या आहेत. त्यामुळे आपला सर्दी खोकला हा बरा होतो. फ्रेंड, जेव्हा आपले नाक गळत असते, भरपूर प्रमाणात आपल्याला शिंका येतात आणि आपल्या गळ्याला सूज येते, तसेच सर्दीमुळे आपल्याला जो कफ होतो, यासाठी हा उपाय लाभदायी आहे. काढा आपला आता तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता याचा रंग सुद्धा बदलला आहे. या काढ्यामुळे आपली जी शुगर वाढलेली ती सुद्धा लवकर कमी होते. काढा आपली कोलेस्ट्रॉलची मात्रा ही कमी करते, तसेच केस गळती ही काढ्यामुळे थांबते. हा काढा आपल्याला गाळणीने गाळून घ्यायचा आहे. फ्रेंड, जर तुम्ही यामध्ये आवडीनुसार थोडीशी साखर किंवा लिंबू रस ही टाकला तरी चालेल. फ्रेंड, हा काढा तुम्हाला दिवसातून 2 वेळेस घ्यायचा आहे आणि तो कोमट होऊन नंतरच घ्यायचा आहे. हा गरम काढा घेतला तर तुमचा घसादुखीचा त्रास हा कमी होतो. फ्रेंड, जर तुमच्या पोटामध्ये जळजळ असेल तर अत्यंत फायदेमंद असा हा काढा आहे. हा काढा पिल्याने सर्दी खोकला कफ हा लगेच बरा होतो. व्हिडिओ आवडला असेल तर संसार माया या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा व लाईक करा.